नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती। सो मंडळी, हा व्हिडिओ आपल्या ट्रॅव्हलिंगचा नाहीये, कसलाच नाहीये। हा व्हिडिओ आम्ही मस्तपैकी जातोय वाड्यावर आपली गाडी धुण्यासाठी। तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप करू शकता, कारण की या व्हिडिओमध्ये जास्त ट्रॅव्हलिंग आपल्याला दिसणार नाहीये। गाडी खूप खराब झालेल्या, धुवायचं म्हटलं तर वाड्यावर जातो, तो बोलो व्हिडिओ बनवतो। चला, तर ही आपली इनोवा, इथे वॅगनर आहे। वॅगनर चालवतो आहे संदेश आणि इनोवा चालवतोय मी। चला जाऊया, गाडीला जरा आंघोळ घालूया। खूप खराब झाली बघा, मुंबईवरनं आली ना तर गाडी धुवायला भेटलीच नाही। तरी पण पप्पाने ना मागे जास्त माती लागलेली, त्याच्यामुळे मागे बघा थोडंसं पाणी मारलं होते बघा इकडे। आता ही पूर्ण तुम्ही आल्यावर जो व्हिडिओ बघितलात पहिला, खूप खराब होती। चला, गाडी चालवतोय संदेश आणि इनोवा चालवणार मी। किती दिवसांनी मारतोय सेल्फ, म्हणजे 2 दिवसांनी मारतोय सेल्फ। एक नंबर ना, टोयोटा का काम ही ऐसे यार। चला, हे बघा ना, आता मी वाईड अँगलला शूट करतोय। वाईड अँगलला बघा कसं दिसते, आपल्या वॅगनरला परफेक्ट दिसते। चला बाप्पा मंडळी, वडिलांना बाय बोललो, कारण की या गाड्या घेऊन आम्ही फिरतोय, 2 गाड्या घेऊन। ही सगळी आमच्या वडिलांची कृपा आहे। मगाशी म्हटल्याप्रमाणे, म्हणजे शेवटच्या व्हिडिओने, अरे आमच्याने हे सगळ्या गोष्टी होणार नाही। बाप कमाईवर या 2 गाड्या चालत आहेत। ॲक्च्युली मला इनोवावर अँगल पकडता येत नाही खरं म्हणजे, गाडी पण थोडी ब्रॉड आहे, त्याच्यामुळे होत नाही। सो मंडळी, कसं वाटतंय पुढे वॅगनर पाठी टोयोटाची इनोवा। सो मंडळी, तुम्ही हा का ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ नाही, तुम्ही स्किप करू शकता। अजूनपर्यंत जर व्हिडिओ असाल तर आपले ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ येणार आहेत। अजून 2-4 दिवस आहोत आपण गावी, तेव्हा आपण ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ येणार आहेत, काही काळजी नाही। तर अशा 2 गाड्या मुंबईला जाणार आहे, तेव्हा तुम्हाला आपला फणसगाव टू मुंबई, म्हणजे आपला भाईंदर, तो व्हिडिओ बघायला भेटेल। हा एकदम वळण आमचा खतरनाक आहे। जेव्हा इथून लालपरी येते ना, एक नंबर वाटतो मला। इथून रील्स बनवायची आहे लालपरीची। बघू, 5:30ची एक गाडी आहे, संध्याकाळीचा टाइम। संध्याकाळी तर आज नाही भेटणार, उद्या बघू एकदा। उद्या टाइम जर भेटला ना तर आपण एक रील्स बनवू एसटीची। तुम्हाला माहिती आहे आपण एसटी प्रेमी आहोत। आपण एसटीच्या भरपूर अशा व्हिडिओज बनवलेल्या आहेत, तुम्ही त्याला प्रतिसाद सुद्धा चांगला देत आहेत। असाच प्रतिसाद देत राहा, तुमच्यासाठी नवीन एसटीची व्हिडिओ आता ऑगस्ट महिन्यात येणार आहेत। सो मंडळी, हा आमचा फणसगावचा थोरला वाळ आहे। पाणी थोडं कमी आहे, 4-5 दिवस पावसात पडला नाही। आम्ही इकडेच ना कुर्ली पकडायचा व्हिडिओ बनवला होता, आणि तो व्हिडिओ पण जबरदस्त चाललेला। आपल्या जुन्या चॅनलला आहे तो, महेश जाधव बँजो या चॅनलवर। तिथून नंतर लॉग आपण बंद केले, बँजो चालू केले, आता इथे लॉगिंग चालू केली आहे। सो या चॅनलवर तो आपण नाही बनवला आहे, पण त्या चॅनलवर तुम्ही मस्त प्रतिसाद दिलेला, चांगला चाललेला व्हिडिओ तो। याच वाळावर आपण बनवलेला। काय बोलतो, सॉलिड वाटतं ना पाणी। मंडळी ना, आमची इथे जाम धमाल मस्ती चाललेली आहे, सर्व काही तुम्हाला दाखवत नाहीये। संदेश इथे पाणी काढतोय, भाऊ इथे बघा गाडी चकाचक धुतोय, मी पाणी फक्त वरून सोडतोय। पण आम्हीच्या तिघांमध्ये ना आम्ही एकाला मिस करतोय, म्हणजे आमच्या छोट्याला। आमच्या छोट्या पण आमच्यासोबत असायचा व्हिडिओमध्ये जास्त, तो आता नाही दिसत आहे, कारण की मुंबईला आहे कामानिमित्त, थोडा मुंबईला असतो। आम्ही पण आता सुट्टी काढून आलो, तो पण येणार होता, पण मुंबईमध्ये कामं अशी निघतात ना की यायला भेटत नाही। सो आम्ही त्याला जास्त मिस करतो। काय बोलतो संदेश? छोट्याला जास्त मिस करते ना, तो ते पाहिजे होता जरा, अजून मजा आली असती। म्हणजे आमच्या गमतीमध्ये ना 4 चांद लागले असते। आंघोळीला पण गेलो असतो। सो मंडळी, भाऊला एकदा विचारा, राजू काय बोलतो, छोट्याला मिस करतो की नाही? भरपूर छोट्या खूप मजा गेली असती। हा, छोट्याला आमच्या सुट्टी नाही, आता तो आला असता। त्याला पण गावची खूप आवड आहे, आमच्यापेक्षा ना त्याला खूप आवड पण आहे, त्याला नॉलेज पण आहे। ठीक आहे, तो छोट्या तू व्हिडिओमध्ये आनंद घे।
ओके, आणि जो व्हिडिओ बघत असेल ते व्हिडिओला कमेंट सुद्धा कर, लाईक कर, फॉलो कर. नाही लाईक तर करतो आपल्या छोट्या. आणि परत येऊ आपण अशीच मस्ती मजा करू. इथे हेमंत मामा आमचे लाडके मामा इथे आलेले आहेत. चालू ठेव, हे भेटते मग सांगितलं आम्ही. आमचे हेमंत तात्या आलेले आहेत. आमचे मामा हात मिळवू. मामा मामा मामा. क्लायमेट भारी वाटतंय ना, पाऊस धरलेला आहे. मगाशी थोडासा पाऊस आला, त्याच्यानंतर पाऊस नाही आला. तो जो पाऊस आला तो जास्त आला. आता पाऊस बघा धरलेला आहे, म्हणजे पुढे कुठेतरी लागत असेल पाऊस. आपल्या रवळनाथाकडे जाणारा मार्ग आहे. ऍक्च्युअली येताना एकदम मन शांत होतं, म्हणजे गाडी धुवायला जाऊया, चला गाडी धुवायला जाऊया असं होतं. आता एकदम थकायला झाले, असं वाटायला लागले की घरी जाऊन झोपूया. हा आमचा फणसगावच्या बौद्धवाडीत चढायचा चढाव आहे, म्हणजे बौद्धवाडीत जाण्याचा चढाव आहे. इकडे गाडी सोडला साल्याने पिकअप सोडला, बघितला अशी आहे. वॅगनर पिकअप सोडते, इनोवा तशी नाही. इनोवा बघा आरामात फर्स्ट गिअर टाकलाय मी, फर्स्ट गिअरवर आरामात बघा, क्लच वेज बरोबर पाय नाही माझं, फक्त एक्सिलेटरवर पाय, आरामात गाडी चढते. इनोवाचं इंजिन तसं भारी आहे ना. टोयोटा तो टोयोटा आहे, आरामात चढते, काय एकदम त्रास सहन करायसारखं वाटत नाही, बिंदास जाते. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये जरा ट्रॅव्हलिंग कमी होती, मला कळत आहे. चला आपला नेक्स्ट व्हिडिओ येईल ट्रॅव्हलिंगचा. चला बाय बाय.